हा गणेशोत्सव साजरा करूया एथर इलेक्ट्रिक संघे आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा। एथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये एथर 450 आणि एथर रिस्टा। एथरचे फॅमिली स्कूटर रिस्टा IDC रेंज 161 किलोमीटर, एल्युमिनियम कास्ट चेस, ट्यूबलेस टायर विथ अलॉय व्हील, टेलिस्कोपिक सस्पेन्शन, LED हेडलाइट, 7 इंच TFT LCD डिजिटल डिस्प्ले, मोठा लेग स्पेस, इलेक्ट्रिक स्कूटरची सर्वात मोठी सीट, 34 लिटर बूट स्पेस, डिकीत LED लाईट, मोबाईल चार्जिंगची सोय, या सोबतच अत्याधुनिक फीचर्स, गुगल मॅप नेव्हिगेशन, ऑटो होल्ड, टो अँड थीफ अलर्ट, मॅजिक ट्विस्ट, पार्क असिस्ट, एलेक्सा स्किल्स, फाइंड माय स्कूटर, 8 वर्ष 8000 किलोमीटरची वॉरंटी। एथरची फॅमिली स्कूटर रिस्टा IDC रेंज 159 किलोमीटर, एल्युमिनियम कास्ट चेस, ट्यूबलेस टायर विथ अलॉय व्हील, टेलिस्कोपिक सस्पेन्शन, LED हेडलाइट, 7 इंच TFT LCD डिजिटल डिस्प्ले, मोठा लेग स्पेस, इलेक्ट्रिक स्कूटरची सर्वात मोठी सीट, 34 लिटर बूट स्पेस, डिकीत LED लाईट, मोबाईल चार्जिंगची सोय, या सोबतच अत्याधुनिक फीचर्स, गुगल मॅप नेव्हिगेशन, ऑटो होल्ड, टो अँड थीफ अलर्ट, मॅजिक ट्विस्ट, पार्क असिस्ट, एलेक्सा स्किल्स, फाइंड माय स्कूटर, 8 वर्ष 8000 किलोमीटरची वॉरंटी। वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77।